श्रीमान नाना परब यांनी माझ्या कलेचा गौरव करून हे बहुमोल पारितोषिक दिले. मोरेश्वर दशावतार नाट्य मंडळातर्फे याचा स्वीकार करतो. हे उभयतांनो, आज तुमच्या मनी जो संभ्रम निर्माण झाला तो संभ्रम दूर करण्यासाठी हा महाविष्णू इथवर आलाय. तुमच्या मनी संभ्रम निर्माण झाला की यावेळी जी व्यक्ती इथं होती ती एकाएकी अदृश्य होऊन स्वस्थानी गेली आणि हा महाविष्णू इथं प्रकट झाला. याच्या मुळाशी कारण तो हिरण्याक्ष ज्यानं तुमचा छळ केला, त्याच हिरण्याक्षनं जेव्हा पृथ्वीचं हरण केलं आणि सागराच्या तळाशी नेऊन ठेवले, त्याच वेळी ज्या सप्त पातळाखाली ही पृथ्वी गेली, तिथून वर काढण्यासाठी जो मला अवतार घ्यावा लागला, ज्या हिरण्याक्षाचा वध करावा लागला, त्याचा मृत्यांक मुळीच तसा होता. शिर मानवी, शिर पशुच आणि धड मात्र मानवी आणि चतुर्भुज व्यक्ती ज्यावेळी निर्माण होईल, त्याच वेळी त्याच्या हातून हिरण्याक्षाचा वध होईल. म्हणून यावेळी जो मी अवतार धारण केला तोच वराह अवतार. काय देवा? म्हणून ज्या वराह अवतारानं या विश्वाच्या ठिकाणी ज्या हिरण्याक्ष मातला होता, त्या हिरण्याक्षला माझ्या दंताच्या प्रहारानं त्याचा वध केला आणि शेवटी पृथ्वीला स्वस्थानी आणली. म्हणजे देवा, केवळ आमच्या संकटातून मुक्तता करण्यासाठी जेव्हा अवतार तू घेतलास आणि अवतार धारण करून आमची संकटातून मुक्तता केली, तेव्हा खरोखरच आशीर्वाद आम्हाला दे आणि तुझ्या साऱ्या भक्तांना आशीर्वाद दे, एवढे तुझ्या चरणी. शुभ आणि मंगलमय तरीचा नाट्य रसिको, आजच्या नाट्य कलाकृती आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम मंडळाच्या वतीने आपले आभार. दशावतार नाट्य महोत्सवाचा उद्या 4था आणि शेवटचा दिवस. दशावतार नाट्य महोत्सवाचा उद्या 4था आणि शेवटचा दिवस. या दिवशी सकाळी सत्यनारायणची महापूजा आणि रात्री 8 वाजता अमृतनाथ दशावतार नाट्य मंडळ भापण वेंगुर्ले यांचा अति खास लोकांच्या आग्रहास्तव कुर्मदासाची वारी जवळजवळ 175व्या भागाकडे वाटचाल चाललेले या दशावतार नाटक कुर्मदासाची वारी हा नाट्य प्रयोग उद्या सादर होणार आहे. तरी आपण सर्व नाट्य रसिकांनी वेळीच उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना विनंती. उद्या होणाऱ्या सत्यनारायणच्या महापूजेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तसेच या सत्यनारायणच्या महापूजेनिमित्त आणि दशावतार नाट्य महोत्सवाच्या 4थ्या दिवशी सादर होणारा हा अमृतनाथ दशावतार नाट्य मंडळाचा खास लोकांच्या आग्रहास्तव हा
कुर्मदासाची वारी जवळजवळ 175व्या नाट्यप्रयोगाकडे वाटचाल चालणार हा विठ्ठल भक्तीवर आधारित अशा प्रकारचा नाट्यप्रयोग उद्या सादर होणार आहे. तर या नाट्यप्रयोगासाठी आपण वेळीच उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना मंडळाच्या वतीने नम्र विनंती. धन्यवाद.